villain, smile. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल SP क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो इंस्टाग्राम रील्सवरती खूपच ट्रेंडिंगला चालू आहे. ट्रेंडिंग म्हणजे जवळपास 10 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज या रील्सवरती जात आहेत. तर तुम्ही देखील ही रील्स बनवून इंस्टाग्राम रील्सवरती व्हायरल होऊ शकता. सो आजची रील्स जी आहे ते आपण कॅपकट ॲप्लिकेशनवरून बनवलेले आहे. तर कॅपकट प्रो ॲप्लिकेशन जे आहे ते तुम्हाला आपल्या प्ले स्टोअरवरती अगदी इझिली भेटणार नाही आहे. सो त्यासाठी तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवरती तुम्हाला फ्रीमध्ये ॲप दिलेलं आहे. सोबतच सुपर VPN ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरून भेटून जाईल. ते तुम्ही ओपन करून कनेक्ट करून घ्यायचं VPNला. VPN जर एखाद्या कंट्रीचा कनेक्ट होत नसेल तर तुम्ही दुसऱ्या कंट्रीचा कनेक्ट करा. त्यानंतर कॅपकट ॲप्लिकेशन ओपन करा. ओपन केल्यानंतर काही लोकांना जे आहे ते नेटवर्क एरर प्रॉब्लेम येतो आहे, तर त्यांनी 1-2 वेळा कनेक्ट करून जो आहे तो VPN नंतर ओपन करा. ॲप्लिकेशन होऊन जाईल सक्सेस. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. जो व्हिडिओ दिलेला आहे तो व्हिडिओ ॲड करून इथे ॲड न्यूवरती क्लिक करायचं. आता या व्हिडिओमध्ये जो आहे हा माझा फोटो दिलेला आहे, ठीक आहे. इथं बघू शकता, इथून पुढं माझा फोटो आहे. तर तुम्ही जस्ट व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. थोडंसं पुढं स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्याच्या नंतर इथं स्क्रोल करत जायचं आहे. एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचा ऑप्शन भेटेल, त्यावरती क्लिक करून ऑडिओला एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं जे आहे ते आपण पुढं जायचं आहे. इथं झूम करून घ्यायचं आहे. झूम केल्यानंतर बघू शकता, इथं जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला 4 सेकंदाच्या नंतर फ्लॅश दिसत आहे. सो थोडंसं पुढं जायचं आहे. आणखीन थोडं पुढं गेल्याच्या नंतर इथून पुढं माझा फोटो दिसतो. तर जिथं माझा फोटो दिसतो त्याच्या अलीकडे यायचं आहे आणि इथून याला व्हिडिओला स्प्लिट करायचं आहे. पुढचा पार्ट इथून डिलीट मारायचं आहे. डिलीट मारल्यानंतर इथं प्लसवरती परत क्लिक करायचं आहे. इथं जो तुमचा फोटो ॲड करायचा असेल तुम्हाला, तो फोटो तुम्ही इथून ॲड करून घ्यायचा आहे. ओके, तर या ठिकाणी जो माझा फोटो आहे हा मी ॲड करून घेतो. फोटो ॲड केल्याच्या नंतर जस्ट तुम्ही हा जो फोटो आहे हा फोटो जिथंपर्यंत आपलं ऑडिओ आहे तिथंपर्यंतच ॲड करून घ्यायचं, ठीक आहे. थोडंसं पुढं जाईल तर थोडंसं याला आपण मागं करून घ्यायचं. या टाईपमध्ये फोटो जो आहे तो परफेक्ट ॲड झाल्यानंतर याला झूम करून व्यवस्थितरित्या सेट करून घ्यायचं आहे. तर मी फोटोला देखील सेट करून घेतलेला आहे. बघू शकता, प्रॉपर फोटो जो आहे तो तुम्ही सिलेक्ट करून ॲड करून घ्यायचा. या टाईपमध्ये फोटो ॲड झाल्याच्या नंतर जस्ट तुम्ही काय करायचं आहे, जिथं आपला फोटो ॲड केलेला त्याच्या थोडंसं अलीकडे यायचं आहे. इथं जस्ट तुम्ही जे आहे ते इथं बघू शकता इफेक्ट्स नावाचं ऑप्शन भेटेल. तर इथं ऑडिओ इफेक्ट येत आहे, तर बॅग यायचं एक वेळेस. इथं इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्ट्समध्ये गेल्यानंतर ट्रेंडिंग सेक्शनमध्येच तुम्हाला जे आहे ते फ्लॅश 4 हा इफेक्ट बघायला भेटेल. ॲड करून घ्यायचा आहे आणि तो जो आहे तो या टाईपमध्ये बघू शकता लहान करून घ्यायचा आहे. इफेक्ट जो आहे तो थोडासा अलीकडल्या लेअरला आणि थोडासा पलीकडल्या लेअरला अशा प्रकारे दिसायला पाहिजे, जेणेकरून तो अशा प्रकारे फोटो कॅप्चर टाईप दिसून जाईल. त्यानंतर आपल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. आपण फोटोवरती क्लिक केल्यानंतर स्टाईलवरती जायचं आहे. स्टाईलवरती गेल्यानंतर इथं थोडंसं आपण पुढं गेल्यानंतर इथं तुम्हाला जे आहे ते इफेक्ट्स बघायला भेटतील, ठीक आहे. तर इथे इफेक्ट्स बघू शकता, मोशन इफेक्ट आहे. मोशनमध्ये यायचं आहे तुम्ही. मोशनमध्ये आल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे इफेक्ट्स बघायला भेटतील. तर यामध्ये बघू शकता तुम्ही वेगवेगळे इफेक्ट्स आहेत. तर यामध्ये झूम इफेक्ट वगैरे पण दिलेलं आहे. सो तुम्ही या ठिकाणी जो झूम इफेक्ट आहे तो ॲड करायचा. ओके, तर मोशनवरती मी परत क्लिक करतो. यात तुम्हाला जो आहे तो कॅमेरा शेक आणि 3D झूम प्रो दोन्हीतला कुठलाही इफेक्ट तुम्ही ॲड करू शकता. तर इथे मी 3D झूम प्रो पहिल्यांदा ॲड करून बघतो. प्रॉपर जर नाही झाला तर कॅमेरा शेक आपण ॲड करून घेणार आहे. ओके, थोडंसं लोडिंग होईल. बघू शकता या टाईपमध्ये 3D झूम दिसेल आणि कॅमेरा शेक जे आहे ते तुम्हाला बाउन्स टाईपमध्ये दिसेल, ठीक आहे. तर दोन्हीतला कुठला तुम्हाला योग्य इफेक्ट्स वाटत असेल तो इफेक्ट तुम्ही या ठिकाणी ॲड करून घ्यायचं आहे. सो या ठिकाणी मी कॅमेरा शेकच ॲड करून घेतलेला आहे. कॅमेरा शेक ॲड केल्याच्या नंतर जस्ट शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा व्हिडिओ जो आहे तो तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होण्यास सुरुवात होईल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.